आगे ती मेसाची किडनी काढली त्याच्यात आपली मासवर घेऊन हेट मध्ये होय त्या मासला धावडोय बरे आणि किडनी काढ आणि घरी तू ह्याने फ्रीज येतो किडनी काढ तू फ्रीज येतो रे आणि त्याची तो काय मास तू फ्रीज येतो दुसरी किडनी हाती पडाली ती तुकलीच Location, yeah, I told everyone that you're in love with me.